आत्ता तुमच्या डोक्यात कोणती व्यक्ती आहे? हे रीडिंग स्पेसिफिकली त्या व्यक्तीसाठी आहे जिचा तुम्ही आत्ता विचार करत आहात, म्हणूनच हे रील आत्ता तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. एक कार्ड आपोआपच पडलंय, पास्ट लाईफ्स. ओ माय गॉड, म्हणजे तुमचं हे नातं ह्या फक्त लाईफशी रिलेटेड नाही आहे, तर मागच्या लाईफमधून आलेलं आहे. क्रिएटिव्हिटी, अगेन अ पॉझिटिव्ह कार्ड. सो हे दाखवतं आहे की तुम्ही त्या व्यक्तीबरोबर असताना तुमच्या लाईफमध्ये खूप छान पॉझिटिव्ह चेंजेस घडत आहेत, काहीतरी क्रिएटिव्ह नवीन काहीतरी घडतं आहे, एक उमेद तुम्हाला त्यांच्यापासून मिळते आहे. आणि लास्ट एक कार्ड काढूया, इनोसन्स. ओ माय गॉड, सगळे कार्ड्स इतके छान आले. म्हणजे तुमचं जे आपण एक म्हणतो ना प्युअर सोल कनेक्शन आहे, तुमच्या दोघांमध्ये कोणतंही स्वार्थी रिलेशन नाही आहे. आणि खरंच हे त्या व्यक्तीचा जिचा तुम्ही विचार करत आहात त्यांना तुम्ही नक्की पाठवा. या एनर्जीज क्लेम करण्यासाठी डबल टॅप करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.